अनन्तविजयं राजा कुन्तीपुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोषं मणिपुष्पकौ काश्यश्च परमेश्वास शिखण्डी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकीश्च पराजितः द्रुपदो द्रौपदेयश्च सर्वशः पृथ्वीपते सौभद्रश्च महाबाहु शङ्खनादनो पृथक् पृथक्. कुंतीपुत्र युधिष्ठिरायानं आपणाले अनंत विजय नाव आशिल्ले शंखू वाजयले आणि नकुल आणि सहदेवानं सुघोष आणि मणिपुष्पक शंख वाजयले. धनुर्विद्यांत श्रेष्ठ काशीराज युद्धा श्रेष्ठ शिखंडी दृष्टद्युम्न अजय सात्विकी द्रुपद द्रौपदील पूत सुभद्राल बलशाली पूत सगळ्यांनी आपणाले शंखू वाजयले.